मर्द असाल तर समोर या, पोलिसांच्या आडून हल्ले करू नका असं मी म्हणतो. ते फक्त ठाण्यापुरतंच चालू, ठाण्याच्या बाहेर काही पण लवकरच ते सुद्धा नष्ट होईल, संपेल. तर ते मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीला शोभणार नाही असा एक शुभ संदेश मी त्यांना देतो. त्या पद्धतीनं ठाण्यामध्ये शाखा चालत, ठाण्यामध्येच चाललंय काही ठिकाणी हे, कारण या गटाचं अस्तित्व ठाण्यापुरतंच आहे. काही ज्या पद्धतीनं पोलिसांचा सत्तेचा गैरवापर सुरू आहे, दादागिरी केली जाते, हे काय स्वतःला शिवसैनिक म्हणून घेणाऱ्याचं काम नाही. मर्द असाल तर समोर या, पोलिसांच्या आडून हल्ले करू नका असं मी म्हणतो. ते फक्त ठाण्यापुरतंच चालू, ठाण्याच्या बाहेर काही पण लवकरच ते सुद्धा नष्ट होईल, संपेल, फार काळ टिकणार नाही. ज्या पद्धतीच राजकारण सुरू आहे, विशेषतः खेडच्या सभेनंतर सगळ्यांच्या पायाखालच्या जमिनी हायरल्या. आता मालेगावला उद्योगी जातील, महाराष्ट्रात कसबा, कसब्यातला विजय, चिंचवड भाजपचा विजय नाही, हे सगळं पाहिल्यावर भाजप असेल का मेंदेकट असेल दुसरं काय करणार याशिवाय, पण शिवसेने कुठेही आमचा मागे हटणार नाही. सर होळीचा रंग आहे, तुमचा आवडता रंग कोणता आहे आणि आता सगळेच रंग शिवसेनेसोबत आहेत, त्यामुळे भविष्यामध्ये काय करणार? आमचा भगवा रंग तर आमचा प्रिय आहेच, पण कोणत्या रंगाची मक्तेदारी कोणाकडे नाही, कोणत्या रंगाची मनोबोली कोणाकडे नसते. सगळे रंग हे निसर्गाचे नियम, निसर्गाचे रंग आहे. पण अर्थात शिवसेना प्रमुखांनी आम्हाला भगवावर प्रेम करायला शिकवलं, भगवा रंग प्रियचा. सर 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 मुख्यमंत्री म्हणत आहेत की गावकरी होळीच्या दिवशी काहीतरी चांगलं बोलावं. मी चांगलंच बोललो, मी त्यांनाही सांगतो ठाण्यात जे चाललंय ते थांबवा. सत्ता आज आहे उद्या नाही. भारतीय जनता पक्ष तुमचा जो वापर करते हे तुम्हाला भविष्यात कळेल तुम्ही किती मोठी चूक केली आहे. शिवसैनिकांवरती हल्ले करून तुम्ही शाखा ताब्यात घेत असाल पोलिसांचा वापर करून, तर ते मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीला शोभणार नाही असा एक शुभ संदेश मी त्यांना देतो. सर जे सत्ताधारी आहेत त्यांना होळीच्या निमित्तानं काय म्हणाल? नाही सत्ताधारी बेकायदेशीर आहेत त्यांना मी काय सांगणार.